याही व्यतिरिक्त युनिव्हर्सिटी ऑफ पुणेनी गेल्या 4-5 वर्षापूर्वी एक स्कीम आणलेली आहे. थर्ड इयरला गेल्यानंतर तुम्ही काही सब्जेक्ट दुसऱ्या ब्रांचचे ऑप्ट करू शकतात. ओके. मायनर मेजर म्हणून. ओके. उदाहरणार्थ सांगायचं, एखाद्या मेकॅनिकलच्या मुलांनी आर्टिफिशियल इंटेलिजन्स हा सब्जेक्ट 20 क्रेडिटचा कम्प्युटरचा घेतला. ओके. कम्प्युटरचे मुलं ज्या पद्धतीने ते विषय शिकतात त्याच पद्धतीने हा शिकणार. कम्प्युटरचे मुलं ज्या पद्धतीने विद्यापीठाच्या परीक्षा देतात त्याच पद्धतीने हा देणार. ओके. आणि मग हा फायनल जेव्हा तो पास होईल त्याच्यामध्ये, तर याची जी डिग्री असेल ती बी मेकॅनिकल विथ आर्टिफिशियल इंटेलिजन्स ऑनर. अरे वा. एवढ्या सगळ्या गोष्टी असताना मी गमतीनं म्हणत असतो की कम्प्युटर इंजिनिअरिंग हॅज बिकम अ टूल. बरोबर. ते हत्यार आहे, ज्याला वापरता येईल त्याला कंपनी घेईल. खरी गोष्ट. त्यामुळं ब्रांच स्पेसिफिक आता काही राहिलेलं नाही.